नमस्कार, मी राहुल देशमुख, माझं गाव देशमुख कांबळे। आज आपल्याशी जो संवाद साधणार आहे तो नागेश देशमुख कामगार युवा नेते आमचे यांनी जो 26 तारखेला प्रिव्हीच्या गेटवर अन्यायाविरुद्ध रोजगार, बेरोजगारी, प्रदूषण या संदर्भात जो आवाज उठवला आहे, या संदर्भात मी माझे विचार, माझं मत आपणासमोर या व्हिडिओच्या माध्यमातून मांडणार आहे। सुरुवातीला मी आपणा सर्वांना सांगेन की काही लोकांनी हे जे प्रकरण झालं, एक वातावरण निर्मिती केली की हा हल्ला आहे, हे गोष्ट चुकीची आहे, हे त्यांनी अतिशय चुकीचं केलं आहे। तर मला आपल्याला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे की हा जे झालं, हा जो प्रकार झाला, हा जनतेचा आक्रोश आहे, हा जनतेचा राग आहे। आज पाठारे साहेब सांगतात की बरेचशा मुलांना रोजगार मिळाला आहे। तर कुठल्या मुलांना रोजगार मिळाला आहे त्यांनी मला अगोदर सांगावं। आज काही चेलेचे पट्टे त्यांचे सांगतात की पाठारे साहेबांना संपूर्ण गावाचा पाठिंबा आहे। तर मला त्यांना सांगायचं आहे की तुम्ही म्हणजे अख्खा गाव का? हा गाव तुम्ही विकत घेतलाय का? हा गाव तुम्ही दत्तक घेतलाय का? ह्या गावाची तुम्ही मक्तेदारी घेतली का? आम्हाला तुम्ही विचारलं का की तुमचा कोणाला पाठिंबा आहे? हे जो प्रकार झाला, हा जो प्रकार झाला, ह्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? प्रत्येक गावातल्या माणसाला आम्हाला विचारलं का? आमचा पाठिंबा जो आहे तो नागेश दादाला आहे आणि नागेश दादांनी जे केलंय ते बेरोजगारी आहे, प्रदूषण आहे, या विषयासाठी केलंय आणि आमचं त्याला समर्थन आहे। तुम्हाला पाहिजे असेल, माहिती घ्यायची असेल तर या गावातल्या प्रत्येक तरुण पोराला विचारा की तुम्हाला काय वाटतं, तुमचा कोणाला सपोर्ट आहे। आज आमच्या गावात BSc ITI झालेली मुलं आहेत पण त्यांना नोकरी नाही। आज ह्या गोष्टीचं समर्थन कोण करत आहेत? ज्यांची पोट पाण्याची सोय झाले, ज्यांना घरी बसून महिन्याला लाख दीड लाख इन्कम आहे, ज्यांची कॉन्ट्रॅक्ट आहे, ज्यांच्या गाड्या आहेत, त्यांचं ह्या गोष्टीला समर्थन आहे। ते कशाला विरोध करतील? त्यांना काय घेणं देणं आहे? बेरोजगारी आहे, तरुण पोरांना नोकऱ्या लागल्या काय आणि नाही लागल्या काय? ज्या मुलांना नोकऱ्या नाहीत त्यांचं दुःख हे त्यांना माहिती आहे। आज पाठारे साहेबांना मला एकच गोष्ट सांगायची आहे, पाठारे साहेब, तुमची माझी काय वैयक्तिक दुश्मनी नाही। आज तुम्हाला माहिती घ्यायची असेल तर तुम्ही आज देशमुख कांबळेमध्ये या। आसनपोई असो, शेलटुले असो, जिता असो, धामणा असो, सवाने असो, नांगलवाडी, नडगाव, या प्रत्येक गावात तुम्हाला मी 30 ते 40 वर्ष शिकलेली BSc आणि ITI झालेली तुम्हाला दाखवून देईल। हे मी नुसतं बोलायचं म्हणून बोलत नाही। आज हा जो प्रकार झाला, आज हा बेरोजगारी बाबतीत, आज प्रदूषणाच्या बाबतीत नागेश देशमुखनी जो आवाज उठवला, हा आवाज त्यांनी उठवला। पण उद्या हे जर असंच राहिलं, बेरोजगारी राहिली, पोरांना नोकऱ्या लागल्या नाही इथल्या स्थानिक शिकलेल्या, तर प्रत्येक गावातनं असंख्य असे नागेश देशमुख तयार होतील। हा तर फक्त ट्रेलर आहे। हे MIDCचे जे अधिकारी आहेत, प्रशासन आहे, या इथं MIDC स्थानिकांना रोजगार नाही, बेरोजगारी आहे, प्रदूषण आहे, ह्या गोष्टीची दखल घेतली पाहिजे। नाही तर उद्या भविष्यात जनतेचा आक्रोश आणि प्रत्येक गावातनं आवाज हा मोठा होईल। आज प्रत्येक समाजातला असो, प्रत्येक पक्षातला असो, नागेश दादाला सपोर्ट आहे। तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही माझ्यावर या, मी तुम्हाला प्रत्येक गावात नेतो। प्रत्येक समाजातला आणि प्रत्येक पक्षातला माणूस म्हणतोय नागेश दादांनी जो आवाज उठवला बेरोजगारीच्या बाबतीत तो अतिशय चांगला आहे। कुठला एका समाजातला आणि एका विशिष्ट पक्षातला असा माणूस नाही तो नागेश दादाला सपोर्ट करत नाही। प्रत्येक समाजातला आणि प्रत्येक पक्षातला त्याला सपोर्ट आहे। मी फिरतो, आज मला ऐकायला मिळतं की नागेश दादांनी जे आवाज उठवला, जे केलं ते खूप चांगलं आहे। आज बेरोजगारी आहे, आज ज्या मुलांना नोकऱ्या नाहीत, ज्या मुलांची घरची परिस्थिती अत्यंत दयनीय आहे, त्यांना माहिती आहे की काय त्यांचं दुःख आहे ते। आज ह्या MIDC मध्ये ह्या प्रकार झाल्यानंतर पाठारे साहेबांनी सांगितलं आणि काय त्यांचे चेलेचे पट्टे सांगतात की
मग एवढी अशी ह्या गावातली आणि MIDCतली मुलं कशी काय नोकरी करतात? नोकरी आहे ना, नोकरी करतात, रोजगार मिळाला आहे त्यांना, पण तो कॉन्ट्रॅक्टच्या बेसवर मिळाला आहे. आज ह्या MIDCमध्ये जमिनी आमच्या गेल्यात. आज आमच्याकडं कागदपत्र जमिनी गेल्याचे पेपर आज आमच्याकडे आजही आहेत. ह्या MIDCमध्ये स्थानिकांच्या जमिनी गेल्यात. 7-7 एकर, 8-8 एकर, 10-10 एकर, कुणाची 15 एकर, कुणाची 4 एकर, प्रत्येक माणसाची ह्या MIDCमध्ये जमीन गेली. आणि जमीन जात असताना त्या मुलाला रोजगार नाही. आज ही MIDC आणण्याचं काम स्वर्गीय दादासाहेब देशमुख यांनी केलं, पण त्यामागचा त्यांचा हेतू हा स्थानिकांना रोजगार मिळावा हा होता. आज दादासाहेब आज हयात असते तर आज दादांनी ह्या अन्यायाविरुद्ध नक्कीच आवाज उठवला असता. एवढंच मला सांगायचं आहे. आणि ह्या गोष्टीबद्दल, ह्या बेरोजगारीबद्दल, ह्या प्रदूषणाबद्दल MIDCचे अधिकारी जे साहेब आहेत आणि प्रशासनाने याचा विचार करावा. मला एवढंच सांगायचं आहे. एवढंच बोलतो आणि धन्यवाद.